नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आता काल आपण जो तरवा काढलेला तो तिथे लावला थोडासा, आणि बाकी उरलेला आता आपण इथे पुढे लावणार आहोत, तो आपण बघायला चाललो आहोत। सकाळचे 8 वाजले आहेत आणि तरवा लावायला सुरुवात पण झाली आहे। चला तर मग आपण बघूया। खाली चिखल करतायत, ट्रॅक्टर लावलाय, आवाज येत असेल कदाचित तुम्हाला थोडा थोडा। बघूया। ट्रॅक्टर चालू आहे, पूर्ण हे सगळे कोपरे चिखल करून घेणार आणि मग लावणीला सुरुवात होणार। तुम्ही बघू शकता तिकडे मागे ट्रॅक्टर चालू आहे, चिखल करायचं काम चालू आहे। कदाचित आज मला वेळ मिळाला तर मी पण करेन, कारण की आज जरा धावपळ आहे मुंबईला रिटर्न जाण्याची, त्यामुळे फक्त एक फेरी मारायला म्हणून मी इथे आलेलो।
होय भाजी दाखव. काढू जाया. मूर्ख.